अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचा मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. ज्या दिवशी अजितदादा आणि कंपनीने तिकडे उडी मारली त्याच दिवशी शिंदे गटातल्या आमदारांनी बंडखोरी करायला, चळवळ करायला सुरुवात केलेली आहे. त्यांचा होत असलेला उद्रेक आणि तो थांबवताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची होत असलेली त्रेधा तिरपट पाहिल्यानंतर खूप दयनीय अवस्था त्यांची झालेली आहे. आणि त्यांच्यापैकी अनेक जणांनी आता आम्ही जिथे ज्या घरात होतो तेच बरं आहे, आम्हाला पुनश्च एकदा मातोश्रीने साथ घातली तर आम्ही नक्की त्याला सकारात्मक प्रतिसाद देऊ, अशा पद्धतीचं वक्तव्यसुद्धा काही मंत्र्यांच्या तोडून आलेले तुम्ही पाहिलं आहे. पण त्या उपरसुद्धा काही पश्चिम महाराष्ट्र आहेत, उत्तर महाराष्ट्र आहेत, मराठवाड्यातले आमदार हे बऱ्याच जणांकडून निरोप तर येतातच आहे की आम्हाला जे होतं आहे तेच बरं आहे, एकदा आम्हाला पुनश्च एकदा मातोश्रीची क्षमा मागावी आणि तिथे जावं असं वाटतंय. अशा पद्धतीचं त्यांच्यामध्ये चर्चा चालू आहे. नक्की पण त्याला तुम्ही परत घेणार का? त्यांना परत घेऊ नये ह्या विचाराचे बहुतांशी शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, परंतु यावर अंतिम निर्णय जो आहे आमच्या पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांचाच असेल आणि त्यानुसार आम्ही चालणार. साधारण किती आमदारांशी संपर्क? एक 8 ते 10 आमदारांनी मागच्या 2 दिवसामध्ये अशा पद्धतीचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष हा संपर्क साधलेला आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.